इयत्ता किती पासून भाकरी बनवतेस मग? मी 6वी पासून. साधा भाकरी मईच्या हातची आणि भाजी श्रीमंत सरकारांची. आम्ही दोघं खाणार. हे सुक्क आमचा बघा मस्त पैकी अंगत पंगत. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवर आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमच्यासाठी मनापासून स्वागत करते. तर आता आज दुपारी थोडासा आराम केला. सगळे झोपलो होतं सगळेच आणि वातावरणावर थोडासा आवाज चेंज झाला. आता बनवते मी मस्त असा कडक चहा आणि त्यानंतर असणार आहे नॉनव्हेजचा बेत. तर ते कसं काय कुणाच्या हातचं हे सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तुर्तास चहा बनवते आणि श्री सुद्धा आज कधी नाही दुपारी झोपलाय. एरवी तो दुपारी कधी झोपला पण आयुष आणि माही झोपले की तो पण झोपला. त्यामुळे मग चला आता चहा बनवते आणि थोड्या वेळाने भेटते तुम्हाला की कसं काय रुटीन असणार आहे ते पाहूया आपण. आणि कोल्हापूरची थंडी बिंडी काय जे आहे ते त्यांना कसं काय वाटतं. सो जे काय असेल तर ते ब्लॉग पुढे काय प्लॅन असणार आहे पुढे ते पण पुढे लक्षात येईल. अद्रकवाली चाय. कांदा कट करण्याची पद्धत मला तर एवढा फास्ट कधीच जमत नाही आणि मैला वेळी लागते है ना मै. बोटाला एवढं जवळून लागायचं की बारीक बारीक बारीक. त्यामुळे मैला सवय झाल्या सगळं ऍक्युरेट करायची. तुझं पिऊन टाक वेस्ट होते मगच आहे राहिलेली. इकडं श्रीमंत सरकार काय करतायत मीठ वगैरे ही प्रोसेस चालू आहे आता. इकडे बघा एक जण खोबरं खिसतय. कट करायचं का खिसायचं मै घालू की मिक्सर मध्ये. आणि इकडं हे आलं आणि इकडे बघा आयुष आणि इकडे माही आणि श्ली तिकलं लुशून बसलेला आहे माशांसाठी. सध्या आहे ना त्यांची आणि माझी दोघांची चर्चा करून मग वेगळ्या पद्धतीने कॉकटेल करायचं याची वेगळी त्याची वेगळी करा. हे कृती करतायत आणि ऍक्च्युअल रेसिपी हे सांगताय. म्हणजे असिस्टंटचा रोल हे करायला मेन टीचरचा रोल यांचा आहे आणि आम्ही त्याच्यावर खायचे असिस्टंट आम्ही दोघी. मसाला कांदा कोथिंबीर गावाकडून आणली महिना गावरान एकदम आहे ना मै. हे कट करण्याचं कॉन्ट्रॅक्ट एकच आहे. हे आता कशी होणार आहे भाजी माहिती नाही पण का सगळ्याचं क्रेडिट थोडं थोडं आहे. तुमची कशी आहे रेसिपी स्टार्टिंग पासून सांगा बरं जरा. उद्या डायरेक्ट बनवणार का? बरोबर. म्हणजे तुम्ही एक्सपोज करणारच नाही डायरेक्ट रेसिपीज बघायची. आमची महिला लकी आहे माहिती का वेगवेगळे पदार्थ बनवून घालतात. सगळेजण म्हणतात की नाही तू खूप लकी आहेस वर्षा खूप भारी हे मिळाले. त्यापेक्षा भारी मईचे मिस्टर आहेत. कारण का मला वाटतं की सगळे वेस्टर्न किंवा चाऊमिन असले पण है ना चायनीज सुद्धा बनवतात. फास्ट फूड असेल सगळंच. मी तर काहीच नाही. हा मग चालू आहे. काय करतोय? सरक चिकू झाड लावू दे माहिती तिला. लावलं काय करत बसले. ठीक काय केलं आता तुम्ही? ही मसाला तुम्ही आता असंच केलं का? आता यातलं पीस काढणार आणि थोडीशी पीस ठेवून मग रस्सा टाका म्हणजे रस्सा होतो आणि हे पण चविष्ट लागते असं. म्हणजे ते सुकं नाही का असं म्हणतात. ते सुकं नाही का? सुकच बरोबर आहे. बरोबर लय सुकं नको वाटते तिथे मग चांगलं लागत नाही ते. कोथिंबीर महाराष्ट्रीयन पदार्थ कोथिंबीर बनत नाही. कम्प्लीट होत नाही. हा कोथिंबीर असते म्हणजे असतेच. होय बरोबर कोथिंबीर नको.
बघत हे सुक्क. इथं आमटी पण रेडी आहे सोबत या इथं तुम्हाला सुकं मटण पण दिसेल, चिकन सॉरी. तर चला आता भाकरी गरमागरम बनवून लागली जेवण करूया. म्हणजे कसं गरम भाकरी असल्याचं की वेगळं हे तर तसं तर चुलीवरच्या पाहिजेत पण आता नाही पॉसिबल इथं, त्यामुळे करूया आता भाकरी. आता भाकरी मईच्या हातची आहे आणि भाजी श्रीमंत सरकारांची. आम्ही दोघं खाणार. तांदळाच्या भाकरी करते तुमच्याकडे इकडे कोल्हापूर. हा तांदूळ आणि ह्याच्यात पण मिक्स तांदूळ, तांदळाच्या करते तिकडे. नुसत्या तांदळाच्या पण करते. होय. पण देखणी पण तेवढीच. ते बघूनच असं म्हणजे नाही का नुसती जरी खाल्ली किंवा ते मीठ लावून तेल लावून खाल्ली तरी भारी असं वाटतं. किंवा दुधात गॅसवर का चुलीवर? चुलीवर तो कसं असते असं माणसाचं नाव लय सुंदर करतात. आई मला आधी वाटायचं म्हणजे आई लय भारी बनवते आमची आई. परत वाटायचं नाही आईपेक्षा सासूबाई भारी बनवतात. त्यानंतर असं म्हणजे तिथे गिरजा त्याच्यात गेलाव का भाऊबीजीला त्यांनी पण बनवलं होतं नॉनव्हेज. इतकं ह्यांनाच बनवायला लावलं होतं. भाकरी ताईंनी केल्या. काय सुंदर केलेलं आहे. एकदम पातळ. सोनकळी काय म्हणतात ते? सोनकढी. लय भारी लागली ती. भजीला तर चॅलेंज नाही. ती तर लयच भारी लागली. आणि एवढी जाड असून पिटाळ होती का भजी? लयच मस्त. त्याच्यापेक्षा भारी. एकापेक्षा एक सुगरणट आमच्याकडे. आणि ताईची आणखी बघायची बाकी. अण्णांना आशूची भाकरी आवडती. हाय का चुलीवरची असते आशूची. आणि हे अक्काच्या आईच्या काय म्हणतात त्याच्या छत्रछायाखाली यांचं मार्गदर्शन त्या दोघींच झालेलं आहे. आता लास्टला दाखवते थोडीशी फुगलं. मस्त अशी टम्म फुगली आहे. तू येता किती पासून भाकरी बनवतेस मग? मी 6वी पासून. 6वी बाबा. माहोल झालाय. एकाने भाजी बनव. ही बहीण भावाची रेसिपी आहे. एकाची भाकरी एकाची भाजी. मला मिळाली सुट्टी आज आणि मस्त पैकी आहे तोपर्यंत सुट्टी. होय. चला आता जेवायला घेत. बेत आमचा बघा मस्त पैकी अंगत पंगत. आणि खरं हे गेल्यानंतर सगळ्यात जास्त वाईट वाटणार आहे. कारण का फक्त आम्ही तिघच आणि गोंधळ वगैरे काय असणार नाही. श्री आणि एवढंच. तर बघा चिकू कशी झाली रे भाजी? छान भारी. कुणाचं प्यायचं चाललंय, कुणाचं खायचं चाललंय, कुणाचं मीठ घ्यायचं चाललंय, कुणाचा काला चाललाय. ही आमची गावरान पद्धत. मी पण काला करून खाते कारण मला ते लावून लावून असं नाही आवडत. बरेच जण म्हणतात की तू प्लेट मध्ये म्हणजे असं कसं काय, तर मी काला करून खाते. आणि बऱ्यापैकी आमच्या मराठवाड्यात मराठवाडा म्हणलं तर श्रीमान सरकार अपवाद आहेत. कारण काय होतंय त्यांना लावून लावून खायची सवय, लावून खातात ते. चला आता मस्त अशा गोऱ्या गोऱ्या पाण भाकरी आणि सुंदर असं जेवण आता मस्तपैकी एन्जॉय करतो. हाय ना आयुष? मेन जे गेस्ट आहेत ना त्यांना बघा कसं आवडली का चव? एकदम भारी. ते खूप चांगलं बनवतात का? ते खवय्ये आहेत. खवय्ये म्हणजे नादखुळा. ते नाही का कुठला पण पदार्थ असेल ना त्याच्यात सगळ्यात बेस्ट जे आहेत ते म्हणजे पारखण्याचे. त्यांना लातूर मध्ये कोणता पदार्थ कुठे चांगला मिळतो हे पण माहिती आहे. ऑनियन ऑनियन. तुम्ही की सांगा. एक नंबर. मी नेहमीच रिव्ह्यू देते. छान. हे आयुष आयुष कसं झालंय रे? एक नंबर. माय दीदी खूप छान झाले. स्त्रीला विचारायला. श्री तुला कसं वाटतंय? काय 0? एक नंबर ग. गासचा वादी मग घ्या नवीन पीस. अरे मधलं देखील राहणं एकच दे. स्त्रीसाठी. तेवढं खाऊन का एक जरी हात टाकू दे. बघा लगेच साफसफाई वगैरे क्लिनिंग चालू झाली. खाल्लं आणि बसलं की
बसलंच. खाल्ल्याबरोबर पटापट आवरलं तर आवरलं. हो ना. आणि हे सकाळी मधले लोड होते त्यापेक्षा पटकन बोलत बोलत होऊन जाणार आहे. आणि आता आज तर काय मला मदतीला नाहीये त्यामुळे काय विषयच नाही. तर आता जेवण वगैरे आम्हाला सर्वांचं झालेलं आहे आणि सगळे घरातले पण क्लिनिंगचं वगैरे झालंय कारण महिनी खूप हेल्प केली मला. मी भांडे घासले तिने झाडून वगैरे तोपर्यंत मारलं. आणि आता चाललंय आमचं की जरा शतपावली करून यावं. येस, इव्हिनिंग नाही, नाईट वॉक. कारण की आता डायजेस्ट होणं पण गरजेचं आहे, नॉनव्हेज खाल्लंय त्यामुळे. बघा कसं निवांत गप्पा. आणि हे दोघं बघा कसं आगाऊपणा करताय. श्री पण कुठे ते होतच कसं वाटतंय वर्षा घरात मेंबर असल्यास जास्त कसं वाटतंय. म्हणजे आय हॅव नो वर्ड्स ऍट ऑल रिअली. वेगळंच फिलिंग असं. आणि आपल्या इकडच्या त्याच्यात माहेरची माणसं म्हणलं असतं तसं तर पण ते वेगळा एक क्वेश्चन असतो की आपण ज्यांच्यासोबत राहिलोय वाढलोय त्यांच्यासोबतच म्हणजे मी एवढी इतकी असेल चिकू एवढी आणि मई असेल माही एवढी है ना. हा डिफरन्स तेव्हापासून म्हणजे आमचं बालपण सोबत गेलेलं आहे त्यामुळं भारीच वाटतंय. आता लोकेशन बघा आहे कसला व्ह्यू आहे बघा. थंडी वाजायली मई. अगं नाही का एकदम कसलं भारी वाटतं, फ्रेश वाटायला. थोडस म्हणजे कसं घरात चेंज असं जरा बाहेर आल्याचं फील होत. आणि जेवण झाल्यास थोडं शतपावली केली पाहिजे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट दाखवू. श्रीमंत सरकार तिकडे आहेत बघा. ए स्मार्ट किड. काय काय करू शकतो. बघू येत नाही तुला ना. तुला येतच नाही डान्स. आणि किती जणांची श्रद्धा किती जण भक्ती करत असतील. अरे अरे कुस्ती आहे काही काय तुम्ही पकडा. दाप लागली तुमचा दम छाटला सारखा. सरकार सगळ्यात छोट्याहून छोटे झाले ते मस्त खेळायला लागलेत गार्डन मध्ये. आणि हे काय मस्त बसलोय आम्ही गप्पा मारत.